तर आता बातमी आहे पावसासंदर्भातली. बीड जिल्ह्यात मध्यरात्री मुसळधार पावसानं थैमान घातलंय, त्यामुळे पुन्हा जिल्ह्यात पूरस्थिती उद्भवली आहे. पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. तर बीडच्या केज तालुक्यातील मांजरा धरणाचे 6 दरवाजे 2 मीटरनं उघडण्यात आले. तसंच पाण्याची आवक वाढत राहिली तर आज दिवसभरात सर्व म्हणजे 18 दरवाजे उघडले जाण्याची शक्यता आहे. मध्यरात्री तुफान पाऊस झाल्यानं अंजनपूर कानडी बोरगाव येथील बंधाऱ्याचे 3 गेट तुटलेत, तर इमर्जन्सी गेट नसल्यानं बंधाऱ्यातलं सर्व पाणी वाहून जात आहे. नदी पात्राला लागून असलेली शेकडो एकर जमीन सध्या पाण्याखाली आली असून मांजरा नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर औरंगाबाद जिल्ह्यातल्या वैजापूर तालुक्यातल्या देहेगाव जवळच्या बोर नदीला पूर आल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. रात्री झालेल्या मुसळधार पावसानं बोर नदीच्या प्रवाहात वाढ झाली, त्यामुळे वाहनं या पाण्यात नेणं धोकादायक ठरतंय. त्यामुळे नागपूर शिर्डी मार्गावरून जाऊ नये, त्याच्याऐवजी औरंगाबाद गंगापूर वैजापूर या मार्गाचा वापर करावा असं पोलिसांनी सांगितलंय. गेल्या 4 दिवसांपासून औरंगाबाद जिल्ह्यातल्या अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळतोय, तर काल रात्री वैजापूर गंगापूर तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय.